ईशान्य भारत भारत व आग्नेय आशिया खंड यांना जोडणारा दुवा ठरेल असं मत लेखक व ईशान्य भारताचे अभ्यासक नितीन गोखले यांनी पुण्यात व्यक्त केलंय. पुणे इंटरनॅशनल सेंटर व सेंटर फॉर ॲडव्हान्स स्ट्रॅटेजिकल स्टडीज यांच्या वतीने आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. PICचे विश्वस्त दिलीप पाडगावकर, उपाध्यक्ष डॉक्टर विजय केळकर, PICचे मानद संचालक प्रशांत गिरबने आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. गोखले यांनी यावेळी ईशान्य भारतातील परिस्थिती, त्यांचे राजकीय महत्व, त्या ठिकाणच्या अडचणी आणि सरकारकडून असलेल्या अपेक्षा याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना गोखले म्हणाले, आसाम, अरुणाचल, मिझोराम, नागालँड, त्रिपुरा, मेघालय, मणिपूर यांना घेऊन बनणारा भारताचा भाग हा मुख्यतः ईशान्य भारत म्हणून ओळखला जातो. भारताचा एक समृद्ध असा भूभाग समजल्या जाणाऱ्या या भागात नैसर्गिक समृद्धी मोठ्या प्रमाणात आहे. मात्र असे असले तरी या भागातील नागरिक हे गेली अनेक दशके भारताच्या मुख्य भूभागापासून सामाजिकदृष्ट्या दुरावत गेले आहेत. याशिवाय केंद्र सरकारकडून मिळत असलेली सपत्न वागणूक, वाढलेला भ्रष्टाचार हे प्रश्न त्यांना मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत. त्यामुळे भविष्यात उर्वरित भारताचा ईशान्य भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणखी बदलणे गरजेचे आहे. फाळणीचे दुर्गामी परिणाम जसे पंजाब आणि उर्वरित भारताला भोगावे लागले तसेच ते ईशान्य भारतालाही भोगावे लागले. मात्र या परिणामांचा फार मोठा परिणाम हा अजूनही ईशान्य भारतावर टिकून आहे, कारण यामुळे तयार झालेल्या सीमा याच ईशान्य भारताची दुखरी बंधनच बनल्या आहेत. त्यामुळे भविष्यात या भागात संपर्क सुविधांची योग्य सोय करणे, रेल्वे व रस्त्यांचे जाळे विणणे, या भागाला सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्या इतर भागांशी जोडणे गरजेचे आहे असेही गोखले यांनी यावेळी सांगितलं. डॉक्टर दिलीप पाडगावकर यांनी आभार मानले.